वेलकम टू उज्ज्वलास किचन। नमस्कार। आज आपण बनवणार आहे झटपट होणारी रवा इडली। अगदी थोड्याच वेळात होते, खूप असा वेळ लागत नाही। यासाठी आपल्याला 3 वाटी रवा घ्यायचा आहे। जाड रवा आहे हा। त्यानंतर 3 वाटी रव्यासाठी 2 वाटी दही घ्यायचं आहे आणि 1 वाटी पाणी, मीठ चवीनुसार आणि थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा किंवा फ्रूट सॉल्ट। आता आपल्याला या दह्यामध्ये हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे। थोडा थोडा करून घालायचा। पाणीही घालायचं आता यामध्ये। आपण ज्याप्रमाणे इडलीच्या पिठाचं बॅटर बनवतो त्यानुसार आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे। जर पाणी कमी वाटत असल्यास आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकतो। याप्रमाणे बघू शकता। आता यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार, मिक्स करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिटांसाठी हे आपल्याला बॅटर असंच झाकून ठेवायचं आहे। याप्रमाणे आपण हे पीठ तयार करून 4 ते 5 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं होतं। याप्रमाणे तयार होतं। जर पाण्याची आवश्यकता वाटल्यास आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो। आता यामध्ये खाण्याचा सोडा किंवा फ्रूट सॉल्ट घालायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। खाण्याचा सोडा जर आपण यामध्ये घालत असाल तर चांगलं फेटून घ्यायचं। याप्रमाणे हे रवा इडलीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे। कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे। इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर याप्रमाणे इडली पात्रामध्ये पीठ घालून ही इडली आता वाफवून घ्यायची। आपल्याला पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं। आणि जर कुकरमध्ये करत असाल तर कुकरला शिटी लावायची नाही। 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम टू स्लो फ्लेमवर वाफवून घ्यायची। आता ही इडली वाफवून होते तिथपर्यंत आपण आता चटणीचं साहित्य बघूया। चटणीसाठी आपल्याला छोटे 2 चमचे डाळ्या घेतलेल्या आहेत। पंढरपुरी डाळ्या असतात चण्याच्या, त्या डाळ्या आहेत। त्यानंतर हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त, 2-3 लसूणच्या पाकळ्या, ओला नारळ किंवा किसून घेतलेला सुकं खोबरंही यासाठी चालू शकेल, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणे थोडेसे, कोथिंबीर। यातली एखादी वस्तू जरी आपल्याकडे नसेल तर ती आपण नाही घातली तरी चालेल। या चटणीला फोडणी घालण्यासाठी 5-6 कढीपत्त्याची पाने, थोडासा हिंग, मोहरी, 1 लाल मिरची ऑप्शनल आहे, मीठ चवीनुसार आणि 2 चमचे तेल। ही चटणी ग्राइंड करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये। कोथिंबीर घालायची, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, डाळ्या, लसूण, हिरवी मिरची आणि सुकं खोबरं किंवा ओला नारळ, सर्व साहित्य एकत्र करायचं, मीठ घालायचे चवीनुसार आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ग्राइंड करून घ्यायचं आहे। आपल्याला ही चटणी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची आहे। मीठ घालायचं चवीनुसार, पाणी आवश्यकतेनुसार। याप्रमाणे ही इडली ही वाफवून झालेली आहे। काढून घ्यायची चमच्याच्या सहाय्याने, थोडीशी गार होऊ द्यायची आहे। याप्रमाणे इझिली निघते। याप्रमाणे ही चटणी वाटून तयार झालेली आहे। फोडणी घालू या चटणीला। 1 चमचा तेल घालायचं आहे। तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता घालायचा आणि चांगली ही फोडणी तडतडू द्यायची आपल्याला। शेवटी मिरची घालायची। याप्रमाणे ही फोडणी बनवून तयार झालेली आहे। चटणीवर घालायची। याप्रमाणे छान अशी रवा इडली आणि चटणी तयार झालेली आहे।